दीपक पळे उशी दवन काही चमकला कसं झालं कसा गौरी मारता दीपक हम पळे उशी दवन काही चमकला काही गेला की इथे पूजना रोमान तू कसं ना काय सुख करतो गो काही बाथरूम माझ्या वचन असतंय केलं कसं काही रिंग जात असं हा रिंग एंड केलं नो रिस्पॉन्स करे वापस करे करे वापस करे कसं काही रिंग केलं म्हणून गोत ना कसं काही दीपक ना कोणा काही गोत ना कोणा खंयचे फ्रेंड्स आहोत ना कितले फ्रेंड्स आहोत केलो तुगे लागी एक इम्पॉर्टंट विषय उलोवचो आसरा बी हा सांग पूजा आणि इतके सकाळ तू खंय चमकला ते कसन म्हळार बी कसं गोयतली परमाचा समज कसा विषय येऊ ते कसन म्हळारी हा हा पूजा येईल की पडे ते पटे अभी रे अभी तू आईल भारी लाई जल रहे तुगेले एक इम्पॉर्टंट विषय उलोच असे माम बाथरूम असे शीला टीव्ही पळयत असे यो भितर एक चिडून लय आली मग काय तुझ्या लवकरच असं कसं केलं त्या म्हणजे बाकी नाही तुला घालत असं अगं माके तुगेले उल्लोच असं बाई सांग यो कसं झालं अभी आज उठेलेलं गडी समणार आहे सकाळ तुकून पूज दिसना घरान तू कस वाईट आलोचन येता अस रे मनान तू आणि मग सांगतास ती टेन्शन घेऊ नका जलेरी तांगेले तोंड पळीतन कळत मग तांग काही टेन्शन जातास रे अभी रोडक पद्मी नका कसला तू इतलं स्ट्रेस घेत असं चेंडू होती कशी चमका लागी तशी गवा येतली तू कसला स्ट्रेस घेत असं मम्मा काही तू सांग का पद्मी नका अशी पुरा रोड बशी नाही चिकी ताळ मी घेऊ का तुम्ही ताळ मी घेऊ का तुगेल मम्मान केदना सांगचे ताळी दवन बाळी आणू पळाची बेगेल बाळवे कशी जल्ला पळ तुक कशी कळका बी वडील चेल्ली बाहेर गेलेली सांगनाच चमकला म्हणे रे आजी ताई तीन तशी केल्लेल ना किडवे मेगेल पट्टा तळमळ तुक कशी कळक सांग मेगेल चेडू खई अस की खंची परिस्थिती रसकी अबी कस नाक जलाल पुरात पद्मी नका रोन अशी स्ट्रेस घेऊन बीपी हाय करून येतवा पहिले नव्हतं का बीपी चढ झाला तू कसन पद्मी नका अशी रोड पुरा बसलाय सांग प्रायव्हेट तुका या पुरा स्ट्रेस घेऊन बसशाक जीवा चढून त्याला कोण पळवचे पूजाल बघे तू याच्यान काणू का हांव कसं म्हणून पळयताय तू असाल स्ट्रेस घेऊ नका आणि नक नकल आलोचन कोण पुरा बैसू नका अयो पद्मी नका हंग स्ट्रेस घेऊन बसलाय थंय पूज रडतस हंग पद्मी नक रडतस कोणा समजून हांगच्या हांवें दीपक आला पूजा सिच्युएशन पळयणारी म्हाका हँडल करू कष्ट जातास आता हंक कशें सांगचे आता कशी कोणी कोण सांगका मग हंका अभी कूल डाऊन अभी इथे पुराण फोन कोण दिलं काही पागल दीपकाल खबर कळतं ना मग मस्त टेन्शन जातास कस वाईट आलोचन येतास भारी टेन्शन जातास मग आई स्टेटस आई लेवल ದುಡ್ಡು ಪ್ರಮಾಣ ಅಂತೂ ನಕ್ಕನತಿಲ್ ಆಲೋಚನೆ केल्यारी वाईट थॉट्स येनातील आणि कसं जेवचे असो वाईट थॉट्स येईल म्हणून आता ताजी बदल तू स्ट्रेस घेवची नका आता जाल तितली ताळमी घेऊ का मी कळवाय पळय दिग श्वास घेऊ का मागीर सोडका अशी भितर घ्या भायर सोडी भितर घ्या भायर सोडी तसं लेख घ्या आणि कसं त्या पुढली देणार कसं की शेवई बाती कसं की कपाळ बाती कसं की कोण गला त्या पुणी करी नातल्या प्राणायाम पुणी करी प्राणायाम नाही मेगेल प्राण वच्चे तिथले म्हाका टेन्शन जातास तुमके कसं नाही एकचूर यच्चना नाम आहे चालू ना म्हणू कसं एकदार लोकी हे दवा ट्राय करतेस का हा एक काम करूया पूजा फोन करून पळयता
तिक ಗೊತ್ತಸ್ತಿಲ್ಲ दीपक खै असं म्हणू पूजा कसला फोन तिक नक्का तिक करचे नक्क मिळा नक्का तुक प्रॉब्लेम कसं ग तिक ಗೊತ್ತಸ್ತಿಲ್ಲ दीपक खै असं म्हणू कसं जायते कर मग मेगेल चालले म्हणल्या पूर गेले फोन स्विच ऑफ येता राब ती गेला अण्णा कोण पळीता अभि तुका ಗೊತ್ತस रे पूज खयस म्हणून तू तेकड पळून कसं रे म्हणा सांगता असं ಗೊತ್ತसलं सांग रे हंगेल फोन देव मम्मल हॅलो हा पद्मीन माई मामा सकी हन्नी बाथरूम असत देव मम हा होय बाय कशी असं तुम्ही हा आरामस कसं नाही कशी असं काही असं म्हणून खबर परडी उलोचावे तुमका डायरेक्ट क्वेश्चन निमग्या हा उलका दिया मग फोन तू उलच काय ना कसाय बिणे नुतर बैस पुरा हांव पळयता हा पद्मीन माई दीपक घराना पूजा जेव्हा गोतस की दीपक खयस म्हणून ताका फोन केलो हा कसा म्हणता असत देव मम तुम्ही दीपक दिसता नव्हे दीपक दिसता नव्हे सकाळ तुका हांगा पूजा दिसताना म्हाका मस्त स्ट्रेस जाता हा कसं म्हणता असं तुम्ही पूजा करा ना मैं ये रामचंद्रा अय्यो पूजा ही करा नावे ये देवा ही मेगेल चल्ल्या घेऊन खाई चमकली हेड मेगेल चल्लाल माता कीडी रे गईला दिसता कसा केला की खाई चमकला की हानी दोघा नु तो पैस का कॉल कट जाईनी अयो ही देवा की मागची तुकून कसं उरलयता आस रे अभि पद्मिनी में तुम्ही काय स्ट्रेस घेऊ नका ती येतली हांव कॉल कर तुमका देव माम तुमका कळलं रे कुठलं म्हाका एक फोन करून सांगायचे कसं नाही विषय कळला रे वय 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 दवरता आवे तक्का भास निमगिलेल नवे आवस जो पूज म्हणू पळेल वे पूजा क सिलेक्ट केले पळे जन्म दिलेला आवस मुल्ला गाऊन सोडली ताडे कसं उलयतस ग तू कसं म्हणतस तू कसं बास सोडा ते तुमका कळना कसं झालं पद्मिनी अक्का कसं झालंय कसं झालं तू वापस रडतस कसं झालंय अभि ते दीपक ना रे पद्मिनी अक्का रिलॅक्स कशी दीपक चमका लागली तशी काय मागच्या आलो कसं रे रिलॅक्स तू कळ ना मेगेल पट्टा तर म्हणतोय तो ना हंगी ना खै चपकली की हमनी तो गजली तू एक मिनिट बैस पद्मिनी अक्का राब चिके त्यांच्या विषयी माका इम्पॉर्टंट एक उल्लो चालस तू गेला राब आहे चिक्की राब खंय जाऊन तू चिक्की राब कसं रे इम्पॉर्टंट पूजा नेमची कसं इम्पॉर्टंट तू गेलाय म्हाका ग टेन्शन जातास दीपकानी पूज धावून गेली की कसं नाही कोण घेतले की देवा कोणाला सांगते तू नुसतं पडते हांक सांगू की नाक की कसं करची बैस एक मिनिट सांग बैस एक मिनिट मग तोच विषय उल्लो चालस यो इतके त्या विषयी सांगे मग ही ऐकूच री ना मग त्या देव मामान कसं एक कॉल करून सांगली की इका अयो आता कसं रामचंद जतकी कसं ड्रामा पुरा जतकेनी हे देवा तू वे राखू का आणि आता माका कळले मेगेल चाललो शी करतल नाही ह्या पुरे ते पद्मिनी दो पूजाले काम मका आत्ता वचून हाव ते पद्मिनीला कसं म्हणून वय नाही करता काय नका नाक मारायनी सोडा तुम्ही मका आत्ता वचू का आत्ता आवत थे काय नका काही वचनक तुम्ही तू वर्डिके वच्चे मिळेल नव्हे अमेरिका दखू अमेरिकाची वर्डिक तांबडी गोरी चिल्ली पुरा येता काय अमेरिका दखून कसं वर्डिक सोडावला हंग मेगेल चल्लर जीवन अल्लोल कल्लोल जाता असं हंग वर्डिक हाव आत्ता त्या वचून पद्मिनी का तिगेल घरा वचून तिक कसा लागला पुरा तिक सोडवायचे असावं राबला तुम्ही शीला चला चिके भीतर बेसमा मग थोडे मम्माला उल्लोच असं बाहेर वचून पळयता कसं करता सांग
खरी निघतो तू हे देवा देव मामन देवेक माई आणि कसं जाण व्हडलो धमाल हाडतात की आणि हे सिच्युएशन म्हाका हँडल करूंक जायच ना हे देवा कसं करूं शकता हांवें चल कर सोडा ना तुम्ही. चोरो सोडेल म्हशी सोडा म्हाका. चल कर ना कशी येऊचे ना सोडा पद्मिनी देव माम हे याची बैसायची ये या बस आईली नाही मामा आम्ही चिकेन होतं सर राब साहेबने बैसून उरलो या सोडा तुम्ही म्हाका कॉपर फटाची गोया कर नाका तर ना सोडा तुम्ही पद्मिनी तुगेल दुवस नव्हे मेगेल पुत्ता घेऊन धावल्या मेगेल पूत दिसता ना ते कसं मिळ तू कसं मिळ तुगेल पू तू मेगेल दुवे घेऊन धावून गेला ते आणि तिगेल पळे तिथे कसं म्हणतं पळे नका नुसतं बैसायची ते समाधान घेणं मी उल्लू आहे कोपून कसं नाही जेवची ना ते समाधान घेणे पूजा कसं कसं म्हणतं पळे आई नव्हता मी देव मामाने असलं ना मॅ नुसतं बैस तू मेगेल पुत्ताक तुगेल दुवे घेऊन वचून वाडीक जाऊच काय अगत्य ना तक ते जाय जाल्यार सोयरीक मेळटा सर कॉपर कस कसं उलो नका नुतो बैसून सॉर्ट आउट करेत कसं नसल्यारी पळे तुम्ही चिकन उतर पैशाची तुमका गोत ना ह्या विषय हांव आणि ती त्या मेगेल आणि तिगेल मध्येच विषय आम्ही त्या कशी म्हणून सॉर्ट आउट करताची तुम्ही चिकन उतर पैसा कसं जेव्हा त्या कर साहेबाने ब्रह्मा नेल्यार तू सांग करू जाय ना देव माम या पुरे बोडन मग मत्ती होऊन जातस या पुरा आम्ही पळलेल्यांची तुमक नव्हे तुम्ही असं ना आशिली या पुरा वन डे मॅच आहे केदने आशिलेच पळ्या काय टेन्शन घेऊ नका आमक कसं नाही स्ट्रेस घेऊची विषय येऊ ना पुरा त्यांनी घेत म्हणून सांगला त्यांनी हँडल करता ती म्हणून सांगला तांगेल मध्ये आम्ही कसाला वचका पुरा द्या तर मागीर कसं म्हणून मागीर पळय आरामे काय टेन्शन घेऊ नका तुम्ही वै देव माम हन्नी कसं जेवका जेला करूची हे दोन चिरडू खंय चमकल्या म्हणून गोतला तान्यात खंय चमकल्या म्हणून पडू का ना मी देव माम तान्नी धावन मत्तर चिरडू काही नाही मक्का दीपका वैरी विश्वास असा आमगे पूजा वैरी विश्वास असा त्या खंडित होय. डाऊट ना सगो पद्मिनी कितले सांगले तुमका तितले सांगणारी कळली आमगेल एक स्टेटस पडोन ताजी मागशी घालले तुगेल दुवे कलवन आजी पळे ती मेगेल पुत्ता घेऊन धावला ती तुगेल चल्ली पूर ग देवकी पुरा ऐकतलस म्हणून टूरलो नका कळवा मेगेल दुवे बिनी विषय उरलेल जागृत आहे तुवेल विषय उरले नशी आणि कोणाला हा उरलोचे कितली पट्टी सांगले तुका तुगेल दुवेक कितली पट्टी सांगले ते मेगेल पुत्ताल मागशी पडची नक्का नक्का म्हणू मेगेल ते फूलशी चालल्याल मग त्या कसा माट मंत्र केला की तुम्ही त्या चलिये मागशी केदनाय खबर तगेल त्या चलियेची कसं करची की तुमका आ हा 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 उलईत पळ्या तुगेल पू तू स्वर्गात कुणा येईल मन मत पळ्या चढलो ना ग मेगेल दुवेक तुगेल पुत्ता मागशी पडची गरज ना कळव्या मेगेल तू खंच्या उणेस रूपस विद्येस चांग कामस इंडिपेंडंट असती आणि चंदाय विषय तू उल्लो नका तुगेल पुत्ता पशी एक वांटू चढच मेगेल दुव तुगेल पूतूची बेताळुशी मेगेल दुव्या मागशी पडला कळव्या मेगेल पुतू तुगेल दुवेल मागशी तगेल ते स्टेटस चंदाई काम लेवेल पुरा पळोन ते जन पुरा सोयरिके खातीर क्यू रपता सगळं क्यू खंच्याक रेशन आतान लाव्या क्यू तुगेल चल्ल्यान मागशी मेगेल चल्ल्या वाटी कोण घेवच्या ताजे खातीर तानी क्यू रपता सोयरिके खातीर कडना पूरा कळला म्हाका नुद्दा पड बब्बा उलयत पळे दुडवा अहंकारिक हांव जाल्ली तित्ती ताळमे घेतले आनी बीन मेजन सादिना पूर गो देवकी ऐकतलस म्हणून ओटूलो नका कळवा आमगे लेगी तुमगेल तितले दुड्डू भंगार ऐश्वर्य नाशा पूर देवकी जाल्यार स्वाभिमानच पळय तुमगेले पयस चडस एक वांटो आमकां स्वाभिमान केदना घेवून ना कळवा चेडू खंय आसा की म्हणून म्हाका एक दुःख जाता इतली न्ही ही एक लढाई पूण तुशी लढाई मारता पण मेगे लगी देवा खंय आस की ही पूजा पट्टा ताई खेळला की ना किचेली ने एक सकाळ गेल्या खाय ना शीत ते मेगेल पुत्ता उठून धावून गेल्या लायक कोण खाव ना सुपुरतानी पूज धावून गेल्या गो अयो देवा ही मोहीन माई कशी प्रत्यक्ष जाली की ही गेल तोंडा तीड तिनमाना पूज धावून गेल्या म्हणून हिण एक उत्तर सांगल्या पुर सगळी गांव टमटम करतलेत अयो देवा
हिगेल तोंडा पडल्या सगळी गांवां टमटम करतलेत. टमटम कोरका तिणे मै हिगेल दुवस ना ती मेगेल पुत्ता घेऊन धावून गेल्या सगळी कामा पडका हे देवा होई वय कसं मळमई तू वय एक ऐकत गेलाय तू गत नव्हे आमगेल पूज कशी म्हणू. अयो कसन तुम्ही धावून गेल्या म्हणताना टेन्शन जाऊ का तुम्ही लढाई करू नसाची पहीर एक तशीची 23 वर्षाची 25 वर्षाचेल्लो दोगय वचून नहीं उडल्यांची हें पुरा तुम गोतस वया. अयो मोय माय तशी पुरा पशाकून उरलो ना तू आमगेल चेडू सौक्यार वापस येवची तू तशी पुरा उरलो नाका दय दवर न्हू. चेडूव लव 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 म्हणू जीव काढून घेताची तांगेल माते पुरा शाण भरला. तुम्ही एकांगा दोग जण लढाई कोण बसल्यांची तांकू सोदूच सोडू कसं तुम गेले सोदिया तांका खंय असं म्हणू बचा तांकू सुरवे सोदिया पूजा कनी हांग तुमगे लढाई पुरो केलेले तांनी कशी म्हणू म्हाका गोतस. आमगेल पूज कसं कोण घेतल की कशी म्हणून गोतस तांनी कशी म्हणून गोतस म्हाका तुम्ही हे पुरा लढाई रापो न्हू तांकू सोदूच्या बच्चाचे दोगय. दीपकने कसं नाही करून घेतला की मेगेल अशी एक पोलिशी एक चालल्या चेडू मेगेल कसं करून घेतला की ताण देवा देवा कसं परचंका कसं नाही काय ना देवकी पद्मीन माय कसं नाही याच्यान काढका म्हणून आमगे चेडू इतले सान विषय आहे का तिला जीव काढून घेत तसं हेडी चेडू जाऊ नाही कळवा त्या एक तुमचं धैर्य सांगू जायना इथे तुमक गत ना हिगेल दुवस नव्हे कसं मेगेल माते चल्लाल मात्या घाला की कसं तागेल मन वाईट केला की कसं झाला कशी कळत आमका. देवा हांनी सदांच मुंगुसे लढाई करत असाची हे रापकरत सिच्युएशन म्हाका दिसना. देव मामानाने इतले समाधान सांगलारी हांनी समाधान घेताय नाची आणि ಸ್ವಲ್ಪ समय गेल्यानी हे बिल्डिंगा पूर्ण जण यांगे टाकी म्हणाली त्या म्हणतात काय करता दोग जण